नमस्कार गाववाल्यांनो, बघा आज आमच्याकडे संडे स्पेशल काय असा. संडे स्पेशल चाललेला या बघा. मालवणी माणूस कसा हातवारे करता. साबुदाणे वडे केला ना संडेचे स्पेशल, जोरदार चालला. हे आमच्याकडे स्पेशल नाही हा, ती तुला अडको भाचो येतो आज म्हणून स्पेशल करता. बघ कसा असता लय चालू असा. मग भाच्यासाठी स्पेशल चालले साबुदाणे वडे. बघा अंगठो दाखवता तुमका. खाऊ घ्या म्हणून बोलला नाही. हा या लवकर खायला. त्या बघा मालवणी भाषा सोडून दिल्यान, बोलते या लवकर खायला. मुंबई तिला का मालवणी भाषा सोडून देता. बघा असा बघता बघा. बघा त्या मागे त्याचा चेडू आता बघा पळता पळाला आतमध्ये. त्या बघा त्या बघा या बघा या बघा पळता. बघा बघा या बघा आता उठल्या म्हणता. संडेचा कारभार चालू आहे आमच्याकडे. तेव्हा साबुदाणे वडे खाऊ किंवा गरमागरम. केव्हा लवकर खाऊ केव्हा गरमागरम साबुदाणे वडे.